रवा आणि खोबऱ्याचा आपला या मस्त असा गोडसर खुसखुशीत सारण. महिना काय 1.5-2 महिना पण या सारणात काय होणार नाही. हा. केलेल्या करंज्या खवट लागायचे नाही. हा. दिन दिन दिवाळी करंजीचं सारण रेडी. करंजी आणि करंजीच्या आतला असतात सारण. खरी करंजीची चव असतात खरा म्हणजे सारण. बाकी काय आवरणच असतं मैद्याचा, पण त्याची चव येतात सारणामुळे. आणि ज्याका सारण जमला त्याकाच करंजी जमली आणि चविष्ट करंजी जमली. नुसतं सारण जमला म्हणजे होऊन चालत नाही, तर टिकूक पण वया. हा, नाहीतर करंजी खवट लागतात. एक तर रिफाईन तेलामध्ये तळू होई करंजी, नाहीतर साध्या तेलामध्ये तळल्यात तर ते तेलाचा वास येऊ लागता. आणि तुपात तळली तर तुमची आणखीन, पण तुपातले जास्त रवत नाही आणि तूप जास्त खाऊन रूप पण नको. बस झाला हा, मग त्याच्यामुळे. आणि एक सांगतात करंजी खवट लागतात. खवट न लागण्यासाठी आम्ही जर सारण बनवलं त्याची रेसिपी आज करतो परब किचन मध्ये. 1 वाटी सुक्या खोबरा असा उभ्या उभ्या चिरलंय आणि किती मस्त वाटतात. करंजी तो खोलली ना या उभ्या खोबरा मस्त दिसतात. आता ही 1 वाटी भरून मी सुक्या खोबरा घेतलंय, तर ही अर्धी वाटी रव, त्याच्यानंतर ही 1 वाटी पिठी साखर, अख्खी साखर वाटून मी 1 वाटी बरोबर घेतली. आता ही काढलेली जी गमता ना ती हय असा बघा, कारण त्याच्यात वेलचीनी जायफळ ह्या केलं. त्याच्यानंतर 4 चमचे आपण तीळ घेतलं, 5 काजू, 5 बदाम, वय तेवढे आपले मनुका घेवा आणि 1 चमचा ही चारोळी, ही खूप महागा आता बघ गेली. आणि हा तूप घेतलाय फक्त आपल्या सारणात लागतं ना रव भाजून. बाकीचे करंजे तर आपण तेलात तळतो. 2 चमचे फक्त मी तूप टाकले. आता त्याच्यात भाजले आपलं हे रव. करंजीचं सारण म्हटलं की सगळ्या गोष्टी भाजून घ्यायच्या. आणि एवढे पण नाही भाजायचे की तुम्ही म्हणणार 8 मिनिटं भाजतंय रव लालसर करतंय, असं काय नाही. कारण आपली करंजी डीप फ्राय होता. खोबरा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत भाजता ना, कुरकुरीत करून. कारण काय माहिती ही टीप असा, खोबरा भाजते वेळी सांगतले, आता नाही. तुम्ही आता रव बघा. चांगला गुलाबी रंगावर भाजून झाला, जास्त भाजून करते. त्याला मी गॅस बारीक करून काढून घेते. आता त्याच कढईत रव भाजले ना सरोजनी, त्याच कढईत सुक्या खोबरा भाजते. आता सुक्या खोबरा किती भाजायचा, जर तुमका करंजी जास्त दिवस खावची आहे आणि ती करंजी चांगली रवाक होई की त्या खोबरा कसा खवटपणा असता, आणि त्या जर भाजून व्यवस्थित घेतला तर आपली करंजी संपेपर्यंत खवट लागायची नाही आणि खराबी व्हायची नाही. म्हणून सुक्या खोबरा चांगला भाजून घालायचा, मंद आचेवरच भाजायचा, मस्तपैकी अगदी कुरकुरीत होईपर्यंत. सुक्या खोबरा एक असा असता ना की भले वरती जाड असला तरी त्याचं खालचं कीस करपत जातलो, म्हणून ढवळीचं एकदम फास्ट चारी बाजून असं काढील तर फिरवायचं आणि फास्ट ढवळायचं. आज ठेवायची बारीक आणि हात चालवायचो फास्ट. असा सुक्या खोबरा भाजायचा. मंद आचेवर आपला सुक्या खोबरा मस्त भाजून झाला. सुक्या खोबरा चांगला लालसर भाजला. आता मी चुरून नाही दाखवतले, वायचा थंड होते मग चुरतला. आता काय एवढा चुरचुराचा नाही. आता राहुल्या बाजूचे आपले तीळ आणि ड्रायफ्रूट. हे तीळ पण आपण उलटवून घेऊया. स्टीलचा आणि जाड बुडाचा भांडा घेतला ना तर एक फायदा असता काय, तर आपल्या गोष्टी पटापट भाजून होतात मंद आचेवर. ते मी चारोळी ही पण भाजूनच घ्यायची, कारण चारोळी सुद्धा नंतर नंतर खवट होतात. कारण जे मॉप दिवस राहिले की ते खवट होऊक लागतात, म्हणून प्रत्येक गोष्ट भाजून घ्यायची. आता घालूया आपले बदाम आणि काजू. ते काय वाटूचे नाही, ते काय उकलूक गमतात, फक्त 5 असतात. गॅस बंद केले, ढवळूचा सोडत नाही, लगेच आम्ही दुसऱ्या भांड्यात काढून घेतो. खोबरा चुरचुरता बघा, म्हणजे इतपत आपल्या खोबरा भाजून घेऊया. चला आता हे सगळं काय करूया, मिक्स करून घेऊया. आता आम्ही रवा आणि खोबऱ्याची करंजी बनवतो. काय काय जण नुसतं रव्याची सुद्धा करंजी बनवतात आणि काय काय जण चण्याच्या पिठाची. तर अजून एका गोष्टीची करंजी बनवतात, ती कोणत्या गोष्टीची हो आजचा प्रश्न तुम्ही खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आता रवा आणि खोबरा मिक्स केलंय, आता घालूया आपली पिठी साखर.
आताच वाटलेली आहे, नाही तर म्हणाल गुटळे झाले स्नेहान आता वाटल्या नाही वाटता. ही आताच वाटलेली, फक्त वाटीत मी भरून ठेवले म्हणून तो गुटळो पडलो. आता ही उरलेली. त्याच्यात मी वेलचीची बोंडा वाटलेला आहे आणि आपला जायफळ, हे मनुका आणि हे आपले तीळ आणि चारोळी. आता राहिले काजू आणि बदाम, ते जर असे फिरवूचे आहेत मिक्सरात. ह्या मिक्स करून घेतो. सरोज ह्याच्यात चुटकी भर नमक डालो. ये देखो ये चुटकी होता है जो मांग में भरते, ये चुटकी रहता है, इसने ऐसा पकड़ा है वो घास होता है, क्योंकि वो निकल जाएगा ना इसके लिए। ये चुटकी होता है जो मांग में भरते हैं। इतना चुटकी भर नमक ही डालने का, वरना एक बार मैंने डाला था रवे के लाडू में, इतना नमक हो गया ना, चमचो भर नमक टाकले. नाही चमचो पण नाही, जरा 2 चुटकी हो गया. तर माझा नवरा बोलतो हे लाडू मी ऑफिस मध्ये नेवचंय नाही, कारण दिलंय तर म्हणतले हे साखरेचे लाडू आहेत की मिठाचे लाडू आहेत, म्हणून त्यांनी नेले नाही. हा मग मी खाऊन संपवले. तरी मी एक आयडिया लावली, नंतर त्याच्यात थोडासा रवा भाजून जरा मिक्स केला, पण मीठ तर लागतच होतं. मीठ हा असा प्रकार आहे, एकदा त्याचा खडा जास्त पडला की तुम्ही काही करा, ते सांगतात ना की मिठाचा खडा पडला जास्त तर तुम्ही काय टिप फॉलो करता, तो पण एक प्रश्न होऊ शकतो. पण तुम्ही कोणतीही टिप फॉलो करा, मिठाचा एकदा खडा जास्त पडला की पडला, तुम्ही काही करू शकत नाही त्याला. म्हणून मिठाचा अंदाज बरोबर. रवा आणि खोबऱ्याचा आपला या मस्त असा गोडसर खुसखुशीत सारण. महिना काय 1.5-2 महिना पण या सारणात काय होणार नाही, याची केलेल्या करंज्यांचा खवट लागायचे नाही. हा दिन दिन दिवाळी करंजीचं सारण रेडी. चला अशा प्रकारे या मग जुळला. अशा प्रकारे भार्गव बघा सांगता माका वया भार्गव. आता मोदक खाऊ शिकलोय ना, मोदकाचा सारण, तर सारण म्हणतो त्याका वाटतं या मोदकाचा सारण आहे माका बरं, असा चालला त्याचा. आणि या सारण एवढा स्वादिष्ट झाला ना की एकदा खाल्ल्या ह्याची करंजी पण हो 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 खुसखुशीत असं मस्त सुगंध खमंग सुटलो सारणाचो. तर त्यासाठी काय करूचा लागतं परत किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब. आणि त्याच्यानंतर पुढची रेसिपी येतली रवा करंजीच्या पूर्ण करंजीची. चला.